नमस्कार, मी लतिका निंबाळकर. माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला ओल्या हरभऱ्याची आमटी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा ही ओले हरभरे घेतलेले आहेत. हे 250 ते 300 ग्रॅम आहेत आणि ते आपण सोलून घेऊया. आता त्याचे घाटे फक्त घेतलेले आहेत बघा काढून हरभऱ्यांचे. असे सोलून घ्यायचे. एकदम चांगली लागते, जी आमटी चांगली लागते. सुकी भाजी म्हणा, ठेचा म्हणा. तुम्हाला जर ठेचा, सुकी भाजी, आमटी पाहिजे असली तर आपल्या दुसरा चॅनल महाराष्ट्रीयन रेसिपीवर आहे, तुम्ही ते पण बघा. तर आता अशा पद्धतीने बघा हे सोलून घ्यायचे पूर्ण आपल्याला. तर मी तुम्हाला दाखवते मी किती सोलले आहेत. एकदम छान चविष्ट असे लागतात आणि कोरडं खायला पण लागतात. जर तुम्हाला हे भाजून पाहिजे असतील ना गॅसवर तरी मला तुम्ही कमेंट करा, मी तुम्हाला भाजून दाखवेन. अशा पद्धतीने बघा हे मी सगळे सोलून घेते. हरभरे बघा पूर्णपणे सगळे सोलून घेतलेले आहेत. तवा गरम करत ठेवलेला आहे. हा लोखंडाचा तवा आहे. त्याच्यावर आपण हे ना हरभरे एकसारखे भाजून घ्यायचे. त्याला डाग पडस्तोवर आपल्याला हे भाजायचे आहेत. म्हणजे ना त्याची आमटी एकदम छान अशी चवदार अशी लागते. बघा असे डाग पडस्तोवर आपल्याला चांगले असे भाजून घ्यायचे. जास्त असे करपून द्यायचे नाहीत आणि जास्त पण भाजायचे नाहीत. असे बघा हलके हलके असे डाग पडले की नाही की गॅस बंद करायचा आणि हे खाली उतरून घ्यायचं. बघा हे असे भाजलेले आहेत. असे छान असे भाजून घ्यायचे. बारीक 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 टिपके टिपके बघा असे भाजलेले आहेत. आता ह्याला काय करायचं, तुमच्याकडे जर ठोंबा असेल तर ठोंब्यानं असं करायचं, नाही तर वरवंटा असेल तर वरवट्यानं थोडे थोडे हलके हलके कुटून घ्यायचे. नाही तर खलबत्त्यात कुटले तरी चालेल किंवा असे नुसते दाबायचे. गरम गरम जर केले की नाही तर लगेच होत्यात आणि लगेच हे ओले असल्यामुळे लगेच सॉफ्ट होतं. जास्त आपल्याला ह्याचा चुरा नाही ना करायचा, नुसतं थोडंसं दाबायचे, जेणेकरून त्याच्यामध्ये जे आपण जे आमटी बनवतो ना त्याच्यामध्ये सगळे हरभऱ्यामध्ये त्याचा अर्क उतारतो. बघा मी हलकेसे फोडून घेतलेले आहेत, जास्त काय फोडलेले नाही आहेत. फक्त त्याचं तोंड असं फुटलं पाहिजे, असं थोडं थोडं फुटले पाहिजे, असे फक्त करायचे. आता हे आपले करून झालेले आहेत. तर आता आपण आमटी बनवूया. कढई गरम करत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. तर तेल 1 ते 1.5 चमचा टाकायचं. तुमच्या आवडीप्रमाणे टाका, कमी टाकलं तरी चालेल. तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये 1 चमचा जिरे मोहरी चांगले तडतडून देऊया. त्याच्यानंतर कढीपत्ता आणि 2 चिमूट हिंग. एक मोठा आकाराचा कांदा बारीक कापून घेतलेला आहे. कांदा आपण चांगला भाजून घेऊया. कांदा बघा चांगला भाजून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आणि हे बघा आलं, 1 गड्डी लसूण आणि थोडंसं खोबरं आणि थोडीशी कोथिंबीर ह्याचं मी कुटून घेतलेलं आहे. तुम्हाला जर ह्याची रेसिपी बघायची असेल तर कमेंट करून सांगा, मी तुम्हाला ते दाखवेन. चांगलं परतून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये बघा अर्ध टमाटर बारीक कापून घेतलेलं आहे, ते टाकायचं. जो आता मी हिरवा मसाला जे टाकलेला आहे कुठल्याला, तो कमसे कम तुमचा 8 दिवस राहील. एकदम तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलं तर 8 ते 10 दिवस आणि सुक्का सुक्का एकदम कधी खराब नाही होणार तो 8-10 दिवसात. तुम्हाला जर रेसिपी पाहिजे असेल तर कमेंट करून सांगा. आता हे आपण चांगलं परतून घेऊया, म्हणजे आपलं टमाटर सॉफ्ट होईल. टमाटर बघा सॉफ्ट झालेलं आहे. हे सगळं मी फास्ट गॅसवर केलं होतं, आता मीडियम गॅस करते. चवीप्रमाणे मीठ आणि नुसती मिरची पावडर आहे बघा 1.5 चमचा टाकलेली आहे. तुम्ही चवीनुसार टाका. अर्धा चमचा गरम मसाला पावडर आणि हे चांगलं आपण मिक्स करून घेऊया. चांगलं बघा परतून घेतलेलं आहे. आता ह्याच्यात तुम्हाला अजून एक गोष्ट सांगते. तुम्हाला जर ह्याच्यात टमाटर जर नसेल टाकायचं, नाही टाकलं तरी चालेल. कांदा जरी तुम्हाला नसेल टाकायचा, नाही टाकलं तरी चालेल. ह्यात मी थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकणार आहे. 2 ते 2.5 चमचे मी शेंगदाण्याचं कूट चांगलं भाजून कुटून घेतलेलं आहे, ती टाकणार आहे. ती पण जर तुम्हाला जरी नाही टाकायचं असेल ना तरी पण चालेल. आमटीची काय चव 1 नंबर लागेल बघा. तुम्ही हे टाकून जरी केलं तरी आणि नाही टाकून केलं तर कोणी शेंगदाण्याचं कूट खात नाही. कोण म्हणतं की प्रत्येक भाजीमध्ये तुम्ही कांदा वापरता. जर तुम्हाला जर ह्या गोष्टी जर नाहीत आवडत ना तर नाही टाकल्या तरी चालतील, पण तुम्ही एकदा माझ्या पद्धतीने करून बघा, एकदम छान अशी वेगळी अशी चव येईल. आता ह्याच्यामध्ये बघा ही आपण हरभरे कुटून घेतले होते, अर्ध कच्चे केले होते, जास्त बारीक करायचं नाही आहे. आता हे चांगलं मिक्स करून घेऊया. मसाल्यामध्ये बघा 1 मिनिटभर चांगलं मी परतून घेतलेलं आहे आणि एकदम स्लो गॅस आहे. आता मीडियम गॅस करते. आता ह्याच्यामध्ये आपल्याला 4 ते 5 माणसासाठी पाणी टाकायचं आहे. जसं तुम्हाला लागेल त्याप्रमाणे तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी टाका. ते 6 ते 7 माणसासाठी सुद्धा हे जे ओले हरभरे आहेत आपल्याला तर ते पुरतात. बघा एवढं तरी झालेलं आहे. अजून आपल्याला हे शिजायचं आहे. तर पाणी किती बी टाकलं नाही ह्याच्यामध्ये,
5-6 माणसाला. जेवढं जरा असं म्हणजे लपथबा असेल तरी चांगलं लागतं, पातळ जरी असेल तर ही आमटी चांगली लागते. एकदम चवदार अशी वेगळी अशी टेस्ट येते. आता हे आपण चांगलं शिजवून देऊया. कालवण बघा चांगलं उकळलेलं आहे आणि हे मीडियम गॅसवर आपण ठेवलं होतं कालवण. आता एकदम बारीक गॅस करते आणि आता हे आपण कालवण शिजवून देऊया चांगलं, मग चव एक नंबर लागते बघा बारीक गॅसवर केलं. एकदम बारीक गॅसवर बघा ठेवलं होतं कालवण, तर असं मस्तपैकी बघा झालेलं आहे आणि एवढ्या पातळ झालेलं आहे. तुम्हाला जर ह्याच्यापेक्षा जरी पातळ करायचं असलं ना तरी चालतं एकदम. तुम्ही भातावर खा, ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, चपातीवर एक नंबर कालवण लागणार. ही जर रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.